साहेबांचं एकच म्हणणं होतं, कोकणासाठी भांडणारे लोक कमी आहेत निलेश, आपण भांडलं पाहिजे. तर तुम्ही जर माझ्या अस्तित्वाला हात घालणार असाल ना, तर मला मग तुमच्या अस्तित्वात पण हात घालावाच लागणार, त्याला पर्याय नसतो. 2.5 कोटी ज्या डिपार्टमेंटला जिल्ह्यामध्ये पैसे जातात, 2.5 कोटी रुपये मिनिमम, त्यांना माहीत नाही ड्रग्ज कुठे कुठे मिळतात ते. नितेशनी स्वतः रेड मारली होती एका मटक्याच्या ठिकाणी जिथे मटका चालायचा. हां, ते कोणाचं अपयश होतं? म्हणून राजकारणमध्ये कम्फर्टेबल कधीच व्हायचं नसतं, काय ना काहीतरी आपल्या मागे सुरूच असतं. विरोधक हे फक्त राणेंना विरोध करण्यापुरतेच राहिलेत, त्याच्या पलीकडे त्यांचा अजेंडाच काही नाही. आम्ही असेपर्यंत त्यांचे हे 2 नंबरचे धंदे आम्ही चालू देणार नाही. म्हणून जे काय आहे अदृश्य वगैरे जी काही लोक आहेत त्यांनाही लक्ष आहे की त्यांनाही माहिती आहे की माझं लक्ष आहे त्यांच्यावर. आता ह्यांच्या घरात जे 2 निवडून आले ना, ते माझ्या मदतीने निवडून आले. हे जग जाहीर आहे. सगळे गॉगल घालून येणार, ते सगळे हिरोईनी सारखे मोठे. हा, ह्यांनाच ऊन लागतं, बाकी कोणाला ऊन लागत नाही. तर आता SP आता राजीनामा द्या. आता दुसऱ्या पत्रकार परिषदेनंतर त्यांना राजीनामाच द्यावा लागणार. ह्या रेड मारून हे प्रश्न थांबणारे नाही आहेत. सागरजी, मी हे सगळं बोलतोय ना, माझे हात स्वच्छ आहे म्हणून बोलतो. इथे गोव्याचं लिंक आहे. स्पष्ट वक्तेपणा, आक्रमक भूमिका आणि राजकीय घडामोडींवर नेहमीच चर्चेत राहणारे नाव म्हणजे कुडाळ मालवण मतदारसंघाचे आमदार निलेश राणे. सत्तेत राहून सत्ताधाऱ्यांना प्रश्न विचारणाऱ्या काही मोजक्या नेत्यांपैकी एकात निलेश राणेंचं नाव घेतलं जातं. बाप दाखव नाहीतर श्राद्ध घाल ही नारायण राणेंचीच छबी प्रत्येक वेळी त्यांच्यात दिसते. असं म्हटलं तर तेही वावगं ठरणार नाही. आतापर्यंतच्या सगळी अधिवेशनं त्यांनी आपल्या अभ्यासपूर्ण भाषणांनी गाजवली, त्याची चर्चा संपूर्ण देशभर झाली. आता आगामी अधिवेशनात कोणते प्रश्न घेणार आहेत याबाबत सविस्तर चर्चा करणार आहोत. आपल्या स्टुडिओत खास उपस्थित आहेत कुडाळ मालवण मतदारसंघाचे आमदार निलेश राणे सर. कोकण सातचे मुख्य संपादकपदी सागर चव्हाण सर यांची नियुक्ती झाल्यानंतर खास ते सदिच्छा भेट देण्यासाठी आपल्या प्रधान कार्यालयात आले आहेत आणि या निमित्त त्यांच्याशी हा संवाद साधणार आहोत. सर, तुमचं खूप खूप स्वागत कोकण सात लाईव्हच्या स्टुडिओत. मी सागर सरांना विनंती करते, आपण आपल्या मुलाखतीची सुरुवात करूया. साहेब, खरं तर म्हणजे एकंदरीत तुमचा हा जो प्रवास आणि आज तुम्ही आम्हाला स्पेशली सदिच्छा भेट देण्यासाठी आलात, ओके. पण खरं तर पाहिलं असेल तर तुमचा एकंदरीत राजकीय जो प्रवास आम्ही जवळून पाहिला आणि तो फार खडतर प्रवास होता. आणि त्या खडतर प्रवासानंतर पुन्हा एकदा जी इनिंग सुरू झाली ती फारच म्हणजे आमच्यासाठी फार अभिमानास्पद होती. आणि एकंदरीत जर पाहिलं असेल तर नेहमीच म्हणजे ह्या कोकणने राणे परिवाराला खूप भरभरून दिलं आणि तुम्ही नेहमी तुमच्या त्या प्रत्येक भाषणामध्ये किंवा कोणतेही जेव्हा ती संधी येईल तेव्हा ते तुम्ही व्यक्त होत असतात. आणि ती संधी तुम्हाला पुन्हा एकदा आमदार होऊन तुम्हाला ती संधी आली आणि त्या दृष्टीने तुम्ही सध्या कोकणसाठी काम करत आहेत. एकंदरीत हे सगळं जर पाहिलं असेल, जे प्रश्न तुम्ही मांडतायत, तर आमदार झाल्यानंतर ते जे काही समाधान असतं की आपण एक आपल्या माणसांसाठी काम करावं, तर ते समाधान तुम्हाला आजच्या घडीला मिळतं आहे का? सुरुवातीलाच मी सागर चव्हाणजी आपले अभिनंदन करतो. आपलं कोकण सातमध्ये परत स्वागत झालं, आगमन झालं, त्याबद्दल तुम्हाला शुभेच्छा देतो. आणि काही लोकांना माहीत असेल मला माहीत नाही, पण सुरुवातीच्या काळामध्ये जेव्हा डिजिटल आपल्या जिल्ह्यामध्ये किती सक्सेसफुल होईल असं कोणाला माहीत नव्हतं, त्या काळात डिजिटल न्यूज आणण्याचं काम, लॉन्च करण्याचं काम जर कोणी केलं असेल तर एकमेव नाव त्याच्यामध्ये सागर चव्हाण यांचं आहे. ते जिल्ह्याला कळलं पाहिजे म्हणून मी सांगितलं. मी तेव्हा खासदार होतो, तेव्हा आपली आणि माझी पहिली भेट झाली आणि तेव्हापासून ते आतापर्यंत आपल्या मेहनतीने आपण फार पुढे आलात. चॅनल जिथे जिथे तुम्ही काम केलं फार चांगला परिणाम त्या चॅनलला आपण घडवून आणलात. मी खरोखरच आपले अभिनंदन करतो, आपल्याला शुभेच्छा देतो. सागरजी, आमदार झाल्यानंतर समाधान असा विषय नसतो. आपण पब्लिक सर्व्हिसमध्ये आहे. पब्लिक सर्व्हिसमध्ये कुठलीही गोष्ट ही समाधान, ठीक आहे, काम झालं, लोक खुश झाली, आपले आभार व्यक्त केले, तिथपर्यंत ठीक आहे, पण समाधानी व्हायचं नसतं. आज एक काम झालं तर बाकीचे अनेक कामं राहिलेली आहेत. आणि राजकारणामध्ये सगळीच कामं करणारा नेता मी आजपर्यंत बघितलेला नाही, असं नसेलही कदाचित, आणि नाहीच आहे. तर आपल्या जिल्ह्यामध्ये किंवा माझ्या मतदारसंघामध्ये जो अनेक वर्षांपासूनचा जो बॅकलॉग, मी अनेक माझ्या प्रचाराच्या वेळेला पण मी बोलत आलो,
मी टार्गेट केलं की मला माझ्या मतदारसंघासाठी काय पाहिजे आणि ते कसं मिळेल, त्याचं मीडियम काय, तर ते सभागृह, मंत्रालय, विधानभवन, वेगवेगळ्या कमिट्यांच्या माध्यमातून 288 आमदारांपैकी तुला का ते फंड देतील, तुझ्यात असं काय आहे, तर ते वळवायचं असेल तर काहीतरी केलं पाहिजे. म्हणजे ते म्हणतात ना की ताकद आहे तर ती दाखवली पाहिजे. तर सभागृहामध्ये देवाच्या कृपेने मला लोकसभेचा खूप फायदा झाला. मी लोकसभेमध्ये काम करत 5 वर्ष काम केलं आणि त्याचा ते नियम कायदे बरेचसे इकडे मला ते सेम आहेत आणि ते काम करायला सोपे वाटले. आणि समाधान वाटावं असं काम सातत्याने होत राहावं. एक दिवसाचं समाधान मला नको आहे. समाधानामध्ये पण सातत्य पाहिजे. आणि हे माझ्यासाठी काय नाही आहे सागरजी, मी माझ्या आयुष्यामध्ये तसं मिळवण्यासारखं काही नाही. सगळं मला देवाने दिलेलं आहे. आता उर्वरित जीवन कोकणासाठी जसं तुम्ही बोलला तर राणे कुटुंबाला सिंधुदुर्ग जिल्ह्याने खूप काय दिलं. आज तीनही आम्ही एका घरामध्ये जनतेतून निवडून गेलेलो असा दुसरा जिल्हा नाही. आणि म्हणून जे काय उर्वरित जीवनामध्ये करायचं ठरवलं आहे ते आपल्या जिल्ह्यासाठी करायचं आणि ते नियोजनबद्ध असावं. नुसतं मला वाटेल म्हणून तो विकास नसावा. 21व्या शतकात आपण जगत असताना 21st सेंचुरीचा आपला हा भाग वाटला पाहिजे. मी मुंबई, परदेश आणि आपलं कोकण ह्याचं डेफिसिट कसं कमी होईल, शिक्षणात कसं कमी होईल, आरोग्य क्षेत्रात कसं कमी होईल, इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये कसं कमी होईल, शहरं आपली ब्युटिफिकेशनमध्ये कशी चांगली होतील, नळपाणी योजना कशी होईल, STP प्लांट कसे होतील, इलेक्ट्रिफिकेशन कसं होईल, ट्रान्सफॉर्मेशन कसं होईल, हे सगळे डोक्यात विचार घेऊन जे आम्ही जगात शिकलो, जे आम्ही बघितलं, जे प्रशासनात राहून बघितलं की ह्या गोष्टीसाठी पैसे मिळू शकतात. जसं एक उदाहरण देतो आणि तुमचा दुसरा प्रश्न घेतो की मी जेव्हा आमदार नव्हतो तेव्हा मी बघितलं की जेव्हा पाऊस पडायचा तर लाईट जायची आणि लाईटीचे पोल पडायचे. मग मी सभागृहात तो विषय मांडला. वेगवेगळ्या अभियंत्यांकडून मी माहिती घेतली की का ठीक आहे ते सगळंच एका वर्षात दुरुस्त होईल अशातला भाग नाही. तर ते 350 कोटीची गरज अंडर केबलिंग म्हणजे अंडरग्राऊंड केबलिंगमधून आपल्याला ते आता कामं तुम्हाला सगळ्या बाजूनी तुम्हाला जे दिसत आहेत ना ते अंडरग्राऊंड केबलिंगची ती कामं सुरू आहेत. 4 सबस्टेशनचे आपण आता 8 करतोय, 8चे 11 करणार आहोत या 2.5 वर्षामध्ये. एकदा इलेक्ट्रिफिकेशनची ही सगळी कामं झाली तर शॉर्ट सर्किट, आता लोकांचा जो जीव जातो, जो काही इलेक्ट्रिशियन वर चढतो, कधी कधी जीव जातो. माझं म्हणणं आहे की 21व्या शतकात इतर ठिकाणी शॉक नाही ना लागत, मग माझ्याकडे का लागतो. तर आम्ही अंडरग्राऊंड केबलिंगचा कॉन्सेप्ट तयार केला. ट्रान्सफॉर्मर जवळपास 41 ट्रान्सफॉर्मर आपण सरकारमधून आणले. हा फक्त एक विभाग सांगितला. अशा प्रत्येक विभागामध्ये जर तुम्ही मला डिटेल विचारले तर तुम्हाला मी देऊ शकतो. आता एका प्रश्नामध्ये तो सगळा विषय मी घेऊ इच्छित नाही कारण का वेळ जाईल. पण आपण काम करताना ते दर्जेदार झालं पाहिजे, हे ह्या मताचा मी आहे. खरं आहे साहेब. खरं तर माझा दुसरा जो प्रश्न होता त्याचं उत्तर कदाचित थोडंसं तुम्ही पहिल्याच प्रश्नामध्ये दिलं, पण तरी पण मी दुसरा प्रश्न तुम्हाला विचारतो आहे की खरं तर तुम्ही सत्ताधारी आमदार आहात, ओके, पण आम्ही हल्ली पाहतोय जी अधिवेशनं झाली त्या अधिवेशनामध्ये ज्या पद्धतीने तुम्ही कोकणचे प्रश्न अगदी पोटतिडकीने मांडतायत, ती खरं तर ही पोटतिडक जी असते ना ती कुठून तरी यावी लागते आणि ती येते तुमच्याकडे. पण मुळातच सत्ताधारी आमदार असताना हे प्रश्न सरकारला विचारणं ह्यासाठी पण हिंमत लागते. ही हिंमत येते कुठे? बघा, हिंमतपेक्षा ती प्रेम आहे. माझ्या मातीसाठी, माझ्या जिल्ह्यासाठी ते प्रेम आहे. मी माझ्या राणेसाहेबांना ह्या जिल्ह्यावर भरपूर प्रेम करताना बघतो. ते जगात कुठेही गेलं ना त्यांच्यासाठी पहिला सिंधुदुर्ग असतो. तर मी एक माणूस आपल्या जिल्ह्यावर एवढं प्रेम करू शकतो तर मी का नाही. हे प्रेम आहे. ही जिद्द जी येते ना ही प्रेमातून येते. की इतर ठिकाणी तुम्ही देता ना, इतर जिल्ह्यांमध्ये तुम्ही देता ना, मग माझ्या जिल्ह्यांनी काय वाईट केलं तुमचं. आम्ही मागत नाही म्हणजे आम्हाला मिळणार नाही असा नियम कुठे आहे. मग ते मागितलं पाहिजे. आणि मागितलं पाहिजे म्हणजे काय, साहेब द्या ना, भीक नाही मागायची. हे माझ्या हक्काचं आहे ते मी घेऊन जाणार. मी हक्काच्या बाहेर सागरची कधी काय मागितलेलं नाही. मी जर प्रश्न मांडतो तो उपाय पण सांगतो. बघा, तुम्ही जसं नगरपंचायतीचं मी एक उदाहरण दिलं होतं की माझ्या नगरपंचायतीनं तुम्ही 1.5-2 कोटी द्यायचे नाही, द्यायचे तर तुम्ही 10 कोटी द्या. कारण का तीर्थक्षेत्र पंढरपूर, तिकडे नगरपंचायत, माझी कुडाळची नगरपंचायत आणि एक नगर परिषद. तर आमच्या नगर परिषदेनं तुम्ही 1.5-2 मध्ये आटपता, तिकडे द्या
पंढरपूरला मिळालंच पाहिजे. ते तीर्थक्षेत्र आहे, हजारो लाखो भाविक येतात तिथे. 75 कोटी तिथे नगरपंचायतीला मिळतात, नगर उत्थानच्या निधी हेड खाली. बरं. बोलो त्याचे 10% आपण नाही घेऊ शकत. मग ते आता बसून 6.5-8 कोटी ते आता मिळायला सुरुवात झाली. मी कम्पेअर करतो सागरजी, मला तुमचं काही नको, पण मला कमी मी घेणार नाही. ओके. जे उर्वरित महाराष्ट्रामध्ये नियम आहे ना, NDRFचा निकष, तुम्ही नुकसान भरपाई मराठवाड्याला तुम्ही हेक्टरी केवढी देता तेवढी हेक्टरी माझ्या कोकणाला मिळाली. मग ते निकष आता 10,000च्या वर, 12,000च्या वर आत्ता NDRFच्या माध्यमातून आम्ही सभागृहात, आता नितेश पालकमंत्री असताना ते सगळे मिळाले. हे मागितलेच नाही तर हे आपल्याला 3,500वर आटपत होते. मी NDRFचा नॉर्म स्टडी केला. मी बोललो मराठवाड्याला जे नुकसान झालं व्हायला नको होतं, झालं दुर्दैवाने. जर तिकडे एवढं पैसे मिळत आहेत, 22-22 हजार मिळत आहेत, आपण कोकणाला 3,500-4,500 हजारामध्ये आपण आवाज नाही उठवायचा. मी बोलो उठणार नाही जोपर्यंत हे होत नाही. मिळाले ना सागरजी. आपण आता ते पॉलिसी म्हणून NDRFच्या निकषामध्ये कोकण आणि आपला जिल्हा कसा येईल त्याच्यासाठी आता मीटिंग करतोय. 22,000 जर तुम्ही उर्वरित महाराष्ट्राला देता तर कोकणाला मिळाला पाहिजे. हा निकष मी बदलून आणणार. नुसतं 10-12 हजारावर पण मी समाधानी नाही. तिकडचा शेतकरी घेतोय, माझा शेतकऱ्याला मिळाला पाहिजे. हे साहेब प्रेम आहे. माझ्या जिल्ह्याने आमच्या कुटुंबावर ठेवलेलं प्रेम. आज नितेश पालकमंत्री, साहेब खासदार, मी आमदार. अहो मी तर फेकला गेलेला होतो. किती वेळा बोलू मी, आता मी परत बोलणार नाही. पण ह्या सगळ्या परिस्थितीतून मला माझ्या कोकणाने माझ्या जिल्ह्याने बाहेर काढलं आणि सांगितलं आता काम कर. आणि जर आता मी जर काम करू शकलो नाही तर मला असं वाटतं माझं जीवन व्यर्थ आहे. सर, तुमच्या कामाबाबत मला आणखीन प्रश्न बरेच आहेत जे विचारायचेच आहेत किंवा सिंधुदुर्ग आणि कोकण याविषयी सुद्धा बोलायचं आहे. पण तुम्ही आता एक उल्लेख केला की ज्या सभागृहात नारायण राणे होते त्यांनी ते सभागृह गाजवलं आणि आज तुम्ही त्या सभागृहात आहात. जेव्हा तुम्ही तिथं गेलात आणि तो सगळा माहोल बघितला, तो तुम्ही अभ्यास केलात आणि ज्या पद्धतीनं आता तुम्ही ते सगळं प्रेझेंट करतात किंवा सिंधुदुर्गचे प्रश्न मांडता, प्रेशर असतो म्हणजे कुठेतरी तुलना होईल असं वाटतं या 100% सगळ्याचा, असतो. आणि तो प्रेशर कसा काय हँडल होतो? 100% प्रेशर असतो आणि माझ्यावर तो सातत्याने लहानपणापासूनच तो प्रेशर आहे. कारण का बघा कसं झालं, मधले 10 वर्ष मी कुठल्याही पोझिशनवर नव्हतो. माझ्या घरात आमदारी होते तेव्हाही, नंतर साहेब केंद्रीय मंत्री झाले, नितेश कंटिन्यू आमदार, 14 ते 24 कंटिन्यू आमदार. घरात एकटा मीच ज्याच्याकडे कसलंही पद नाही, तरी प्रयत्न आम्ही काही ना काहीतरी करत होतो. तर प्रेशर तर 100% असतं. मी असं मान्यच करणार नाही. या जगामध्ये किती मोठा नेता असला त्या सभागृहामध्ये, कुठल्याही सभागृहामध्ये बोलताना हे प्रेशर, कारण का एव्हरी वर्ड इज रेकॉर्डेड. ते आपण सिस्टममधलं आपण बोलत असतो तर तिथे रेकॉर्डर जातं म्हणून आपण चुकू शकत नाही. कुठलाही वायफळ आपण बोलू शकत नाही. देन इट बिकम्स अ मॅटर ऑफ पॉईंट ऑफ ऑर्डर, पॉईंट ऑफ प्रोसिजर सगळे असतात. 288 एकाच सभागृहात असतात. आणि जर समजा आपण चुकलो आणि कोणीतरी पॉईंट ऑफ ऑर्डर किंवा पॉईंट ऑफ प्रोसिजरचा मुद्दा काढला तर मला असं वाटतं तो जो म्हणतात ना एक आपली बदनामी होते किंवा आपला अपमान होतो, तसं नाही. शिकून जायचं, सगळा अभ्यास करून जायचा, सगळं विचारून जायचं. कारण का मी तो अपमान समजतो. जर कोणी पॉईंट ऑफ प्रोसिजर उचलला माझ्या विरोधात आणि पॉईंट ऑफ ऑर्डर उचलला माझ्या विरोधात, तो प्रसंग माझ्यावर कधी येऊ नये म्हणून मी सगळा अभ्यास करून जातो. मी साहेबांची सगळी जुनी भाषणं गॅलरीत बसून बघितली. तेव्हा काही सोशल मीडिया वगैरे नव्हतं म्हणून तेव्हा निलेश राणेंनी काय केलं हे कोणाला काही माहीत नाही. सगळे 2000 नंतरचे हे सगळे किस्से आपल्याला बघून लक्षात येतात. पण 2014च्या अगोदर सागरजींनी काय केलं ते कोणाला माहीत नाही, निलेश राणेंनी काय केलं ते पण कोणाला माहीत नाही. पण ही खूप कामं करायची असतात, तो प्रोसिजरचा भाग असतो. आणि प्रेशर हे आपण त्या सभागृहात जेव्हा बसतो, ज्या सभागृहामध्ये एवढी मोठमोठी लोक, आज पण भुजबळ साहेब बसलेले असतात, मोठमोठी लोक, मी आता कोणाचं नाव, अजितदादा होते, स्वतः फडणवीस साहेब मुख्यमंत्री आहेत, ह्यांच्यासमोर बोलताना तुम्हाला फार बारकाईने लक्ष देऊन बोललं पाहिजे. तिथे ऑफ रेकॉर्ड असं काही नसतो. एव्हरीथिंग इज रेकॉर्डेड. मग ते तुम्हाला अभ्यास तेवढा केला पाहिजे, तुमचं तेवढं ते तसं बोलणं आतमध्ये असलं पाहिजे. ज्या पद्धतीनं नारायण राणेंनी आपली एक वेगळी ओळख निर्माण केलेली होती, म्हणजे जर ते उभे राहिले
तर अगदी अजितदादांनी त्याचा सुद्धा उल्लेख केला होता की सगळं सभागृह शांत व्हायचं. तेच आता तुमच्या बाबतीत सुद्धा होताना दिसते. म्हणजे जेव्हा ते होतं तेव्हा एक तुलना केली जाते, बाबा नारायण राणेंचा मुलगा म्हणून असलेलं एक वेगळं प्रेशर असतं किंवा त्या तुलनेची एक कुठेतरी हे होतं. पण तर मॅडम त्याबाबत- जेव्हा बोलायला उठतो ना आपण, हम्म. मग फक्त डोक्यात विषय असतात. हम्म. मग माझ्याकडे कोण कशा कुठल्या नजरेने बघतोय तो नसतो. मग ते सगळं आपण म्हणतो ना, साहेब मला सुरुवातीला बोलायचे, भाषण करायचे तर असं डोक्यात ठेवायचं समोर सगळे दगड आहेत. मग ते आपण मग ते लक्ष ठेवत नाही की हा माझ्याबद्दल काय विचार करतो. जिथे आपल्याला वाटतं की हे आपल्याबद्दल काय विचार करत असतील, आपला तोल जातो, आपला लिंक तुटते. पण त्या सभागृहाचं एवढं महत्त्व आहे, आपण त्या सभागृहाच्या प्रेमात पडतो आणि म्हणून आपल्याला ते स्पीच डिलिव्हरीसाठी आपण तेवढी मेहनत घेतो. आणि साहेबांचं लेगेसी माझ्या मागे आहे. हो. आणि त्यांनी जी काही भाषणं आजपर्यंत अर्थ या विषयामध्ये त्यांचं जे भाषण आहे, देवाच्या कृपेने माझा हा तो विषय असल्यामुळे मी त्या अर्थ ह्या विषयावर बोलतो. फार कमी लोक फायनान्सवर बोलतात, त्यापैकी एक मी आहे. त्या गोष्टीचा मला खरोखरच देवाची कृपा आहे. पण इन द एंड मॅडम, आपण किती काय बोलतो त्याच्यापेक्षा आपण डिलिव्हरी किती देतो कामामध्ये. मी सगळं काय बोलू शकतो, पण त्याचं रूपांतर जर माझ्या मतदारसंघात, माझ्या जिल्ह्यात आणि महाराष्ट्रात जर नाही करू शकलो, जसं छोटं उदाहरण द्यायचं झालं तर हे गोहत्येचं. हो. 3-4 वेळा मी अधिवेशनामध्ये गोहत्येचा विषय काढला. रेकॉर्डवर मुख्यमंत्री साहेब बोलले, हो आम्ही मोका लावणार, पण मोका लागायचा नाही. मग मागच्या अधिवेशनामध्ये आम्ही परत तो मुद्दा उपस्थित केला की साहेब मोका लागत नाहीये. आता अधिकृत मोका लागला. एक तरी गाय वाचली ना, जसा समाधानाचा विषय, तो समाधान आहे की आम्ही गाय वाचवली. तो रिझल्ट ओरिएंटेड असलं पाहिजे. भाषण आतमध्ये करणारे अजून खूप लोक आहेत, बरोबर. पण मी जेव्हा बघतो कामामध्ये शून्य आहेत. रिस्पेक्टिबिलिटी तिकडे कमी होते. नुसतं तुम्ही भाषण कराल. आता साहेबांचं कसं होतं, राणे साहेबांचं, साहेब जसे भाषण करायचे त्याचा इफेक्ट लगेच बाहेर दिसायचा. मी तेच डोक्यात घेऊन कामाला लागतो की नुसतं भाषण नाही तर त्याचं रिझल्ट मिळाला पाहिजे. रिझल्ट मिळाला तर मला जसं मी आता गोहत्येचा एक विषय सांगितला, हे सगळे MSCBचे विषय सांगितले, असे खूप विषयांमध्ये आपल्याला रिझल्ट मिळाला. आणि ज्या भाषणाला रिझल्ट आहे ते भाषण यशस्वी. अगदीच. खरं तर ज्युईलींनी विचारलं म्हणून मला तुम्हाला विचारावं असं वाटते की ज्या पद्धतीने म्हणजे मागची जी अधिवेशनं झाली त्या अधिवेशनामधलं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे तुम्ही अर्थ ह्या विषयावर जे भाषण केलात आणि जे मुद्दे समोर मांडलेत ते त्यातून एक संपूर्ण महाराष्ट्रात एक चित्र समोर आलं की खरं तर म्हणजे आम्ही देखील तुम्हाला जवळून पाहिलं, तुमचा तो आक्रमक स्वभाव, ओके, एखाद्या विषयावर आक्रमकपणे बोलणं काय, पण आमच्यासाठी पण ते नवीनच होतं खरं तर संपूर्ण महाराष्ट्राने त्याची फार चर्चा झाली. ओके, तर मुळातच तुमचा तो आक्रमक स्वभाव, त्यानंतर अधिवेशनामध्ये तुम्ही जे मांडलेले अभ्यासपूर्वक मुद्दे, हे सगळं जे काय जे गणित जे घडून आलं आहे म्हणजे ते प्रत्यक्षात दिसतं आहे. ओके, तो म्हणजे आम्हाला तो आहेच प्रश्न, पण महाराष्ट्राला पण प्रश्न आहे. म्हणजे आम्ही जेव्हा ह्या बातम्या दाखवत होतो त्या आम्ही पण बघत होतो ह्या सोशल मीडियावर, म्हणजे फार ते असं कुतूहल वाटत होते. हे कसं जुळवून आणलं तुम्ही? काय माहिती सागरजी, माझी आवड आहे, फायनान्स हा माझा विषय आहे. अनेक लोक मला प्रश्न विचारतो, तू असा पण आहे? तर मी म्हटलं मला माहीत नाही मी अजून कसा आहे, पण मी असाच होतो. मला फायनान्सची आवड ही सुरुवातीपासून होती. आणि मला बजेट हे स्वर्गीय प्रणब मुखर्जी जेव्हा देशाचे फायनान्स मिनिस्टर होते आणि आम्ही खासदार होतो तेव्हा यंग लोक खूप गेली होती. 206 खासदार तेव्हा होते 2009 मध्ये. आणि 206 काँग्रेसच्या खासदारांपैकी 40च्या अंडर जवळपास 60 खासदार होते 206 पैकी. तर आमचे ते क्लासेस घ्यायचे की बजेट कसं बघायचं, बजेटला आपल्याला काय, तुम्ही बजेट कसं बघितलं पाहिजे, देशाचं बजेट. आता देशाचं बजेट काय आणि राज्याचं बजेट काय, ते काही जास्त डिफरन्स नसतो. आपण फेडरल स्ट्रक्चरमध्ये काम करत असल्यामुळे एव्हरीथिंग इज द सेम, फक्त आकडे बदललेले असतात. तर मला खूप इंटरेस्ट यायचा की हे, आणि मी साहेबांची भाषणं गॅलरीत बसून ऐकायचो की तर साहेब ज्या चार्टर्ड अकाउंटंटशी बोलायचे तर मी त्या चार्टर्ड अकाउंटंट बरोबर जाऊन बसायचो. म्हणजे ये क्या बताया आपने, मेरे को समजाओ. तर मी चार्टर्ड अकाउंटंट बरोबर बसून सागरजी मी ऑडिट पण फाईल करतो. मला जेव्हा कमिशनर स्क्रुटनी काढतात तर मला इन्कम टॅक्स ऑफिसमध्ये जायची आवड आहे. फायनान्स हा बेसिकली माझ्या आवडतीचा विषय असल्यामुळे, आणि हा सगळा राणे परिवारातला जो बिझनेसचा जो काय साठा आहे ना तो निलेश राणे बघत असल्यामुळे मला ते आवडतं आणि जमतं. पण निलेश राणे
तसाच कसा झाला ते मला त्याचं उत्तर माझ्याकडे नाही आहे, पण मला आवड आहे. ओके. असं सिंधुदुर्गच्या मुद्द्यांकडे येऊया. सिंधुदुर्गातला अत्यंत महत्त्वाचा विषय म्हणजे अर्थातच तो आरोग्याचा आहे. जवळपास 80% आपण पूर्णपणे गोव्यावर अवलंबून आहोत. कुठे अडतंय, काय चुकतंय, काय राहतंय? ही पॉलिसी मेकिंग महाराष्ट्र लेवलची आहे मॅडम, लक्षात घ्या. मी जेव्हा मेडिकल कॉलेज आणि सिव्हिल हॉस्पिटल हा विषय जेव्हा सभागृहात काढला होता, हसन मुश्रीफ साहेब समोर बसले होते आणि त्यांना आम्ही सांगितलं होतं, साहेब ह्या गोष्टीमुळे आम्हाला अडचण होते. सिव्हिल हॉस्पिटलची व्यवस्था कशी बिघडली आणि त्याची तुम्ही मेडिकल कॉलेजमध्ये गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजचं रूपांतर जे आता तुम्ही करताय ते कसं चुकतंय हे मी दाखवून द्यायचा तेव्हा प्रयत्न केला. आता मेन आपण फक्त जिल्हा लेवलवर हे बघू शकत नाही, कारण का महाराष्ट्राची जी आरोग्य व्यवस्था आहे ती सरकारवर डिपेंड आहे. सरकारकडून आपण ज्या काही गोष्टी घेतो त्या गोष्टीवरच आपल्याला आरोग्य व्यवस्था आपल्या जिल्ह्यात देता येते. आम्ही मागायचा प्रयत्न करतोय. आता ते पण आता तुम्हाला दिसत असेल, आपण फोर्स केल्यानंतर स्टाफ वाढले, इन्फ्रास्ट्रक्चर आता अनेक करेक्शन आली, इक्विपमेंटमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये इक्विपमेंट तिकडे आता आपण 15 ऑगस्ट 26 जानेवारीला आपण तिकडे सगळे आता व्यवस्था ही सगळी त्या स्तरावर यायला आम्ही सुरुवात केली. जिथे मेडिकल कॉलेजमध्ये शिकवायला स्टाफ नसतो, आम्ही आमच्या कॉलेजमध्ये शिकवतो, त्या मुलांचं नुकसान नको म्हणून फ्री ऑफ कॉस्ट. एकही रुपया आमचं कॉलेज घेत नाही, की ज्यांचं नुकसान इकडे होतं स्टाफ नसल्यामुळे. आता तेव्हा काय झालं तुम्हाला आठवत असेल की गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज हे का यावं, कारण का राणेंचं इथे मेडिकल कॉलेज आहे. तर त्यांनी त्या ईर्षेपोटी इकडे ती व्यवस्था आणली, पण ती डेव्हलपच केली नाही. मी निवडून आल्यानंतर मी 3 बैठका घेतल्या. मला मुलांचं नुकसान होता कामा नाही. त्यांची कॅन्टीनची व्यवस्था, त्यांची राहण्याची व्यवस्था, त्यांची ये जाची व्यवस्था ही आपण केली पाहिजे. आपण शासन म्हणजे आपण कोण? आपण आहोत. डीनला ती व्यवस्था सांगितली, मग नवीन काही जागेवर स्टाफ होता त्याला आणला गेला. हे सगळं आपण करतोय, हे सगळं आपण आत्ता करतोय. हे व्हायला कधी पाहिजे होतं? जेव्हा राणेंचं कॉलेज म्हणून तुम्ही हे आणलं ना, तेव्हा व्यवस्था एस्टॅब्लिश करायला पाहिजे होती. तर हे लोकांनी केली काय? सिव्हिलची उचलली आणि मेडिकल काउन्सिलला टाकली. तसं करायचं नव्हतंच. पहिलं सिव्हिलला तुम्हाला डेव्हलप करायचं होतं. हे यशस्वी झाल्यानंतर तुम्हाला मेडिकल कॉलेजमध्ये हात घालायला पाहिजे होता. आता धड इकडेही आहे आणि धड इकडेही नाही. ॲनॉटॉमी, बायोकेमिस्ट्री आणि मला वाटतं फिजिओ, एक तीन जे पहिल्या वर्षाचे हे असतात, आम्ही स्टाफ पाठवतो कधी कधी. हा झाला मेडिकल कॉलेजचा भाग. सिव्हिल जेव्हा आम्ही यादी घेतो की साहेब तुम्हाला, सिव्हिल सर्जनला आम्ही विचारतो, साहेब तुम्हाला सरकारकडून काय काय पाहिजे, फार्मसीला काय काय पाहिजे. मी जेव्हा आमदार झालो तेव्हा फार्मसीचं बिल 6.5 कोटीचं होतं, जे दिलं नव्हतं. मग औषधं मिळणार कशी? गरिबांना औषधं मिळणार कशी? ते आता कमी करून आम्ही काहीतरी 1.5-2 कोटीपर्यंत आत्तापर्यंत आणलंय. एक विभागाकडे आम्ही तसं लक्ष दिलं की स्टाफ नाहीये, चला हे इकडून घ्या, हे इकडून घ्या, कोल्हापुरातून असे. सागरजी, एकही डिपार्टमेंट आम्ही सिव्हिल हॉस्पिटलचा सोडला नाही. ठीक आहे, अजूनही सगळं 100% झालं अशातला सांगण्याचा भाग नाही, पण जे प्रयत्न झाले नाही ना ते आम्ही पूर्ण करायचे प्रयत्न करतो. रागापोटी ते सगळं तुम्ही व्यवस्था बिघडवली, ती सुधारलीच नाही. ती आत्ता पूर्वपदावर किंवा त्याच्यापेक्षा चांगली जी काही व्यवस्था द्यायची ती मी देतोय. पालकमंत्री त्याच्यामध्ये मेहनत घेत आहेत. हसन मुश्रीफ साहेबांकडे आम्ही ज्या काही गोष्टी अपडेशनसाठी मागितल्यात ते टाईम टू टाईम आम्हाला मिळत आहेत. म्हणून येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला खरोखरच, मी असं म्हणत नाही की गोवापेक्षा चांगली, पण गोव्यापेक्षा कमी पण नाही, अशी व्यवस्था पण उभी करतो. फार गरजेचं आहे हे सगळं बदलणं. 100% कारण आज गरजेचं आपण आहे. बघतोय छोट्या छोट्या चुकांमुळे किंवा हलगर्जीपणामुळे किंवा हा स्टाफ नसल्यामुळे याचा थेट परिणाम एखाद्या जीवावर होतोय 100%. आणि आपले जीव जात आहेत इथले. तर हे बदल लवकरात लवकर होणं अपेक्षित आहे. सर, 100%. खरं तर साहेब, जसं जुहिलीने आरोग्याचा प्रश्न तुमच्यासमोर मांडला. खरं तर आरोग्यासोबत जिल्ह्यातला अजून एक भीषण प्रश्न आहे, तो म्हणजे रोजगाराचा. काय म्हणजे हल्ली तर तुम्ही एक महत्त्वाच्या विषयाकडे लक्ष वेधलं, ते म्हणजे जे काय आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये अवैध धंदे सुरू आहेत. तर त्या संदर्भात तुम्ही अगदी पोलीस प्रशासनाला अगदी जाब विचारलात. त्यामुळे अनेक गोष्टी समोर आलेत. त्यानंतर ही यंत्रणा थोडीफार जागी झाली. अनेक ठिकाणी छापे मांडले गेले. त्याच्यामध्ये म्हणजे जे तुम्ही सांगितलं त्या पद्धतीने दिसून आले. बऱ्याच ठिकाणी अवैध धंदे सुरू होते. मी त्याकडे जाणारच आहे.
पण त्यालाच लागूनच हा प्रश्न आहे, त्यालाच हे लागून हे हम्म. कनेक्शन आहे. पण रोजगाराचा हा प्रश्न आजही सिंधुदुर्ग जिल्ह्यात मोठा भीषण प्रश्न आहे. अनेकदा सांगितलं जातं की निवडणुका आल्या की पण सांगितलं जातं की आम्ही हा प्रश्न मिटवणार, अनेक गाजरं दाखवले जातात. पण आज खऱ्या अर्थानं कुठेतरी म्हणजे जो युवक आहे तो तुमच्याकडे पाहतोय की कुठेतरी हा प्रश्न मिटेल. ओके, याच दृष्टीने तुम्ही ह्या प्रश्नाकडे कसं पाहतात? मुळात जी तळमळ तुमच्यामध्ये आहे इथल्या प्रश्न हे करण्यासाठी, तीच तळमळ आज तरुणांमध्ये आहे की कुठेतरी आम्हाला रोजगार पाहिजे. कसं बघतायत? काय उत्तर असेल याचं? सागरजी, तुम्हाला एक सांगतो, कुठलाही व्यवसाय इंडस्ट्री तुम्हाला जर डेव्हलप करायची असेल तर तुम्हाला बेसिक इन्फ्रास्ट्रक्चर द्यावं लागतं. बरोबर. आपल्या आजारी MIDC पडलेले आहे, हो, बरोबर आहे. खरं आहे. आता जी काय व्यवस्था आपण कुठे देऊ शकतो, आता जमीन घ्यायला गेलो तर इथे तुम्हाला माहिती आहे ॲजिटेशन होतात, खरं आहे. मग आरोप होतात की आरोप होतात. अमुक राण्यांना जमिनी पाहिजे. आमचा काही संबंध नसतो. निवडणूक हारल्यानंतर राण्यांच्या खरं. जमिनी नसतात, ते नसतात. निवडणुकीपर्यंतच खरं असतात. आहे. तर आम्ही MIDC डेव्हलप करायला घेतली. बरोबर. आता 90 कोटीचा जो काही फंड होता तो मला MIDC उद्योग मंत्र्यांनी दिला. ओके. ते कशासाठी होतं? 24 आवर्स इलेक्ट्रिसिटी, 24 आवर्स वॉटर सप्लाय. ओके. जोपर्यंत इलेक्ट्रिसिटी आणि वॉटर सप्लाय आपण देत नाही, कुठली इंडस्ट्री आपल्याकडे येणार आहे साहेब? नाही, बरोबर. कुठला कारखाना? मी हे म्हणत नाही आपल्याला रिफायनरी सारखा कारखाना पाहिजे ना, अजिबात नको. हम्म. जर तुम्हाला सेमी प्रोसेसिंग किंवा प्रोसेसिंग युनिट जरी टाकायचे झाले तरी तुम्हाला पहिला इन्व्हेस्टर येणार आणि तुम्हाला विचार. आता जसं उद्योग मंत्र्यांनी स्वतःच्या मतदारसंघात कोको कोला फॅक्टरी नेली, बोलले त्याची साहेब सबसिडरी द्या मला. ते सबसिडरी देतात आपल्याला. ओके. गारमेंट इंडस्ट्री, आपल्याकडे दमट हवा आहे, आपल्याकडे जागा आहे, आपण ते कारखाने तिथे उभे करू शकतो. तशी पुण्याच्या आणि कोल्हापूरच्या जिथे मला वाटतं इचलकरंजीला वगैरे बघा, तिथे इलेक्ट्रॉनिक सगळे आहेत. हो, हो. आपण तिकडे 200, 300, 800 असे करून आपण ते युनिट उभे करतोय. बरोबर. हे सगळं जेव्हा होऊ शकतं जेव्हा तुम्ही वॉटर सप्लाय आणि इलेक्ट्रिसिटी 24 तास देऊ शकता. नाहीतर सागरजी, इकडे इंडस्ट्रियलायझेशन येणार नाही. इंडस्ट्रियलायझेशन आपण आणली तर हेच लोक म्हणणार बघा इथे आपण प्रदूषण करतो, हे करतो, ते करतो. प्रदूषण विरहित कारखाने आहेत हे. मी अजिबात मी तुम्हाला रिफायनरी वगैरे काय सांगणार नाही. बरोबर. हे सगळं करायला आम्ही उद्योग मंत्र्यांशी आम्ही ह्याच्यामध्ये त्याच्यातले 35 कोटी रुपये ऑलरेडी डिस्बर्स झालेले आहेत. हम्म. इथे आपण कुडाळला एक जवळपास 70 कोटीचा आपण स्टेडियम उभं करतोय, फुल फ्लेजेड विथ स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स. ओके. तिथे काही सगळे आपल्याला जवळपास 100-200 तिकडे आपल्याला आता आपल्याला मास इंडस्ट्री तर करायची नाहीये. तुमचं म्हणणं आहे प्रदूषण होणार, तर छोटे छोटे युनिट तयार करून 200, 500चे पॉकेट तरी तयार केले पाहिजे. त्याच्यातून एक उलाढाल 2 ते 3 हजार मुलांची ही नोकरीची होईल नोकरी. छोट्या छोट्या युनिटच्या माध्यमातून. कारण का मोठे युनिट करायला गेलाल तर हे विरोधक बसलेलेच आहेत की बघा हे काय करतायत, जमिनी विकत घेतात. तर माझं म्हणणं होतं चला जाऊ दे, आपल्याला कोणाशी क्लेश नको, छोटे छोटे युनिट तयार करू, छोटे छोटी व्यवस्था उभी करू. तिथे 200-300 करत करत ही जी रेंज आहे ही 8 ते 10 हजार मुलांची आपण स्किल आणि नॉन स्किल या दोन्ही ह्याच्यामध्ये आपल्याला ती न्यावी लागेल. त्याच्यासाठी हे बेसिक इन्फ्रास्ट्रक्चर आपण उभं करतोय. जसं तुम्हाला सांगितलं ह्या 90 कोटीमध्ये एकदा इंडस्ट्री मी तुम्हाला चकाचक करून दिली. आता 27 कोटीचे रस्ते बनत आहेत इंटरनल MIDC मध्ये. हे जेव्हा पूर्ण होईल मी काय कंपन्यांना सांगू शकतो, मेरे यहाँ पे आओ और युनिट लगाओ. जर तिकडे युनिट आजार म्हणजे तिथे MIDC आजारी आहे सागरजी, मी कोणाला आणणार आहे? प्रयत्न झाले नाही. आज तिकडच्या उद्योग सगळी ती कमिटी आहे, काय ते MIDC ची आतली कमिटी आहे, त्यांना पटलं की नाही हे सगळं झालं तरच आपल्याला इंडस्ट्री मागता येईल. जवळपास 5 वेगवेगळ्या माध्यमातल्या इंडस्ट्री आपण मागितलेल्या आहेत. ओके. उद्योग खात्याबरोबर आपलं बोलणं चालू आहे. ते पण आपण इम्प्लिमेंटेशन हे 90 कोटीचं काम झालं त्याच्या बाजूला म्हणजे सायमल्टेनियसली आपण उद्योग खात्याला सांगून, सन्मान्य उदयजींना सांगून आपण ती ॲग्रीमेंट साईन करून घेतोय. जसं तुम्ही तिकडे करताय, माझं म्हणणं माझ्या सिंधुदुर्गात द्या. MIDC डेव्हलप झाली तर आपण पुढचं बोलू शकतो. तिकडे जागा आहे आणि आपण बाहेर जागा शोधायला गेलो, लोक विरोध करणार. म्हणून माझं मेन ऑब्जेक्टिव्ह आहे की पहिलं इन्फ्रास्ट्रक्चरनी रेडी करू, मग कोणाकडे कारण नसेल की साहेब आपके पास ये नहीं इसीलिए हम नहीं आ सकते. हे सगळं आपण सिंगल विंडो क्लिअरन्स आपण त्यांना देतोय. मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला ह्या सगळ्या युनिटच्या माध्यमातून 200, 500, 1000, 800 असं करून आपण ते डेव्हलप करतोय. पण ते आपल्याला येणाऱ्या काही काळामध्ये ते चित्र दिसेल.
खरं तर हा प्रश्न साहेब मी ह्यासाठी विचारलं की ज्यावेळी तुम्ही अवैध धंद्याच्या विरोधात जेव्हा आवाज उठवला आणि जेव्हा पोलीस प्रशासनाला विचारलं ते अनेक तरुणांचे देखील अशा काही प्रतिक्रिया होत्या की आमच्याकडे रोजगार नाही आहे काय आणि नाही, बरोबर आहे. रोजगार नाही त्यामुळे आम्ही ह्या अशा अवैध धंद्यांमध्ये आपण जातोय. तर ह्याला हे उत्तर असेल का जे तुम्ही आत्ता उत्तर बघा, पैसे आले घरामध्ये, ऑटोमॅटिकली घर समाधानी झालं, तिथे बऱ्यापैकी प्रश्न सुटतात. बरोबर पण ह्याच्याकडे दुसऱ्या दृष्टिकोनातून पण बघावं लागतं. ही कीड आहे. बरोबर 100%. हे तुम्ही आता पुण्यामध्ये IT क्षेत्र आहे, हम्म. तिथे गांजा नाही मिळत काय? बरोबर तिथे पण मिळतोच ना. बरोबर तिथे पण ड्रग्ज आणि दारू आणि सगळं मिळतच ना. बरोबर नोकरी आणि हा विषय वेगवेगळा आहे. हे एक नेक्सस आहे, हे एक माफिया आहे. ओके. हे तोडलं गेलं पाहिजे. हम्म. आणि हे कोणाकडून तुटणार आहे सागरजी? तुमच्या आणि माझ्याकडे युनिफॉर्म नाही आहे. नाही खरं आहे. हे पोलिसांकडूनच तुटणार आहे. पण जेव्हा मी अख्ख्या डिपार्टमेंटचं म्हणत नाही, हम्म. जे मेन बॉस म्हणून आहेत, आता तुम्ही इकडे मेन बॉस म्हणून आहात, हम्म. तुम्हाला प्रत्येक गोष्ट माहिती आहे ना. हम्म. बरोबर स्टुडिओची माहिती आहे, मॅनपॉवरची माहिती आहे, कॅमेरामॅनची माहिती आहे, सगळी माहिती आहे. बरोबर एवढं सगळं असताना जर तुमच्या ऑफिसच्या तक्रारी आल्या तर बॉस काय म्हणणार? बरोबर सागरजी आपण काय करताय? बरोबर. मी तेच विचारायचा प्रयत्न केला की SP साहेब आपण काय करताय? हम्म. मी कधी तुम्हाला रस्त्यावर बघितलेलं नाही. बरोबर. ह्या रेड मारून हे प्रश्न थांबणारे नाही आहेत. नाही खरं आहे. मूळ त्याच्या मुळापर्यंत गेलं पाहिजे. खरं आहे. दुसरी गोष्ट, नेक्सस एवढा मोठा आहे की SPनी 24 तास जरी काम केलं ना तरी कमी आहे. आता मी दुसरी पत्रकार परिषद जेव्हा घेणार आहे ह्या विषयावर, बरोबर. कारण का पहिली झाली मी सांगितलं होतं, दुसऱ्या 15-20 दिवसांनी मी दुसरी घेणार, कारण का ते लोकांनाही कळलं पाहिजे की विषय आपण सोडलेला नाही. बरोबर. आणि 15 ह्या दिवसामध्ये पण रेड मारून सुद्धा काही लोक अजूनही ते धंदे करत आहेत. म्हणजे पोलिसांचा धाक संपला की काय? हम्म. काय करायचं आहे आपल्याला ड्युटीमध्ये? हम्म. सागरजी मी हे सगळं बोलतोय ना, माझे हात स्वच्छ आहे म्हणून बोलतो. नाही, खरं आहे. इथे गोव्याचं लिंक आहे. आपल्या जिल्ह्यामध्ये काही लोक असे व्यापारी आहेत, असे बिझनेसमॅन आहेत हम्म. ज्यांच्या ॲम्ब्युलन्समधून हे सगळं होतं आहे, ज्यांच्या स्वतःच्या गाड्यांमधून हे सगळं होतं आहे. आता ते सिस्टम बदलत राहणार, कारण का कोणतरी माझ्यासारखा बोलत राहिला तर ते आपले सिस्टम गाड्या बदलत राहणार, मोबाईल फोन बदलत राहणार. हम्म. व्हिजिलन्स कोणाचा असतो? पोलिसांचा असतो. आता कालची तुमचीच एक बातमी मी केली, त्याचंही अभिनंदन करतो. CCTV आपल्या जिल्ह्यातले, बंद आहे. तुम्ही CCTV 70% 80% बंद आपल्या जिल्ह्यातले, मग तुम्ही व्हिजिलन्स काय करताय? खरं आहे. उद्या एखादी कुठली RDXची पिशवी कोण ठेवून गेला, तुम्हाला काय कळणार आहे? खरं आहे. वैभववाडीचं एक टोक आहे, दोडामार्गचं एक टोक आहे. आमची ही सगळी टोकं ग्रामीण भाग आहे. तुम्हाला व्हिजिलन्स करायचं नाही. बघा, तरुण जे हे सगळं ड्रग्ज वगैरे घेतोय ना, त्याच्यापर्यंत येत आहेत म्हणून घेतोय. आता मी एक उदाहरण मागच्या याच्यात दिलं होतं की एक मस्जिद आहे कुठेतरी मालवणमध्ये, हम्म. ते एक व्हिडिओ क्लिप आहे माझ्याकडे. हम्म. अरे तू बोल, उतना तेरे को मैं देता हूँ ना, इतना गोवा में नहीं मिलेगा, इतना तेरे को मैं इधर लाके देता हूँ. हिंदीमध्ये बोलणारा मालवणमध्ये एका मस्जिदीच्या बाहेर. एवढं करून सुद्धा SP 3 आठवडे ट्रेनिंगवर आहेत. दाखवण्याचा सगळा प्रकार केला, नाटकं केली. मी राठोड बोललो होतो, मी काही ऑफिसरांची नावं घेतली होती. काय केलं त्यांचं? म्हणून माझा आरोप होता की तुम्हाला काही करायचंच नाहीये, तुम्हाला आमच्या मुलांना असंच मारायचंय. आणि हे जर तुम्हाला असंच मारायचं असेल, तुम्ही सोडून द्या तुमची ड्युटी आणि निघून जा. मग त्याला कुठला तरी पॉलिटिकल अँगल तुम्ही कितीही द्या हो, वस्तुस्थिती तुम्ही बदलू शकत नाही. आज आपला पंजाबसारखी अवस्था होते आणि आपण जर हे सगळं थांबू शकलो नाही. अहो, आज मालवण शहरामध्ये सर्वात जास्त पर्यटक आमच्या मालवणमध्ये येतात. किनारपट्टीवर म्हणजे पाहिजे ते मिळतं तुम्हाला. आता पोलिसांना काय करायचं? तिकडे सिव्हिल युनिफॉर्ममध्ये इन्फॉर्मंट उभे करायचे. पोलिसांना काही माहीत नाही. 2.5 कोटी ज्या डिपार्टमेंटला जिल्ह्यामध्ये पैसे जातात, 2.5 कोटी रुपये मिनिमम, त्यांना माहीत नाही ड्रग्ज कुठे कुठे मिळतात, ते कुठल्या गाड्यात कोण करतं, डुप्लिकेट दारूचा व्यापार कोण करतो, सगळं माहिती आहे, पण करायचं नाही. रोजगार हा विषय वेगळा. रोजगार आता माझ्या शहरामध्ये, मालवण शहरामध्ये, मी राहतो त्या शहरामध्ये मालवणात, श्रीमंतांच्या मुलांना नाद लागलेत ड्रग्सचे.
मग ते काय रोजगार नाही त्यांच्याकडे? काय बापाचं दुकान आहे, ऑफिस आहे, साईट चालू आहे, सगळं चालू आहे, मग हा का ड्रग्स करतो? मिळतात म्हणून. मिळायचा बंद झाला त्याच्यासाठी तुम्ही काहीतरी केलं पाहिजे. चेन तोडावी लागेल. चेन नाही, ते मुळापासून सगळं उघडून टाकावं लागेल. हिंमत होता कामा नाही. म्हणून आता दुसऱ्या पत्रकार परिषदेमध्ये बाकीचे पण सगळे मी यांचे धंदे काढणार आहे. आणि मी पहिल्यांदा बोलल्यापासून ते आतापर्यंत ह्या 15 दिवसामध्ये पण ज्या घटना घडल्या त्या पण सांगणार आहे. साहेब, खरं तर म्हणजे ह्याच्यामध्ये ही पण एक किनार येते आहे की म्हणजे तुम्ही आज बोलता, ओके, पण एक गोष्ट ह्याच्यावर राजकारण पण होतं आहे. म्हणजे खरं तर राजकारण म्हटलं की तिथे विरोधक आलेत, ओके, पण वास्तविक कुठेतरी विरोधकांनी देखील हा जो विषय होता हा विषय गांभीर्याने घेतला पाहिजे होता. हा त्यांचा विषय होता, त्यांनी उचलायला पाहिजे. ओके, पण विरोधकांकडून ज्या पद्धतीने ह्या गोष्टी होत आहेत, म्हणजे एक गोष्ट म्हणजे आता जेव्हा तुम्ही प्रश्न उपस्थित करता तेव्हा साहजिकच ह्या जिल्ह्याचे पालकमंत्री हे तुमचे बंधू आहेत, नितेश राणे साहेब आहेत. तर एकंदरीत जेव्हा हे प्रश्न उपस्थित होतात तर कुठेतरी बोट तिकडे दाखवलं जातं. तर मग हा सगळा जो म्हणजे ह्या आरोप प्रत्यारोपामुळे किंवा हा जो काही गोंधळ उभा होतोय, मग त्यातून कसा मार्ग निघेल आणि कसं पुढे जाता येईल? बघा, हे पॉलिटिकल कन्व्हिनियन्ससाठी हे लोक आरोप इकडे तिकडे वळवतात. नितेशनी स्वतः रेड मारली होती एका मटक्याच्या ठिकाणी जिथे मटका चालायचा. हा, ते कोणाचं अपयश होतं? SP-चं. नितेश राणेला पण काय हवं आहे? जिल्ह्यामध्ये हे सगळे प्रकार बंद व्हावे. मग ते कोणाला सांगतायत? SP-लाच सांगणार. आता विरोधकांचं काय होतंय, त्यांची हिंमत नाही प्रशासनाच्या विरोधात जायची. ओके, कारण का त्यांना माहिती आहे उचलून हे आतमध्ये टाकतील आणि आपले वांदे होतील. कारण का ते पण वाटेकरी आहेत ना साहेब, या सगळ्या 2-2.5 कोटीच्या त्या महिन्याच्या सिस्टममध्ये हे विरोधक पण वाटेकरी आहेत. तर त्यांचे एकतर ते बंद होतील, मीटर बंद होणार. दुसरी गोष्ट, प्रशासनाला अंगावर आपण कसं घ्यायचं? आपल्याकडे आता काय आहे? उद्या हे घरी आले, उचलून नेलं, जेलमध्ये टाकलं, आपण काय करणार आहोत? भीतीपोटी विरोधक आमच्यावर टीका करू शकतात, पण ते प्रशासनावर का करू शकत नाही? कारण का त्यांना माहिती आहे हे पोलीसवाले आपल्या मागे लागले की आपलं काय खरं नाही. हे डरपोक जात आहे. आपल्या जिल्ह्यातले जे विरोधक आहेत डरपोक, पोलिसांना अतिशय घाबरणारी जात म्हणजे आपले विरोधक जिल्ह्यातले. त्यांच्यात कणा नाही. हे सगळे विषय ड्रग्सचे, गांजाचे, डुप्लिकेट दारूचे हे विरोधकांनी उचलायला पाहिजे होते. का नाही उचलले? एक पत्रकार त्यांना जाऊन नाही विचारत, जे निलेश राणे विचारतोय ते तुम्ही का नाही विचारत? तुम्हाला काय माहित नाही? आणि जर माहित नाही मग तुम्ही राज्यकर्ते कसले विरोधातले? हे एक सिस्टम आहे साहेब, लक्षात घ्या. विरोधक आपल्या जिल्ह्यातले फक्त राणेंवर टीका केल्यामुळे त्यांची ओळख महाराष्ट्रात आहे. त्यांचं स्वकर्तृत्व काही नाही की असं कुठले आंदोलन गाजवलं विरोधकांनी आणि महाराष्ट्र लेवलवर पोचले. हा, शेतकऱ्यांना आंदोलन करायचं असलं आपल्या जिल्ह्यामध्ये तर ते वरतून त्या राजू शेट्टीने घेऊन येतात. शेतकऱ्यांचं आंदोलन राजू शेट्टी पाहिजे, वेगळं आंदोलन दुसरं कोणतरी पाहिजे. आपल्या जिल्ह्यातले जे विरोधक आहेत ते राणेंवरच टीका करू शकतात. त्याच्या पलीकडे त्यांच्या प्रशासनामध्ये मी हे म्हणतो हे असं का होत नाही, असं एक आंदोलन मला दाखवावं. ह्यांची 20 लोकांची आंदोलनं, लक्षात घ्या, 20 लोकांना, ह्याच्याकडे 21 माणूस नाही आंदोलन करताना. हे 20 लोक एक तर सगळे गॉगल घालून येणार, ते सगळे हिरोईनी सारखे मोठे. हा, ह्यांनाच ऊन लागतं, बाकी कोणाला ऊन लागत नाही. ते एवढे अर्धा गाल जिथे कव्हर होतो अशी गॉगल घालून येणार, सगळ्या तोंडावर गॉगल गँगी. 20 लोकांच्या वरती तुमच्याकडे गर्दी होत नाही. ह्याच्यावरून तुमचं आंदोलन कळतं ना तुम्ही लोकांसाठी किती करता ते. आणि विषय शेवटचा असा आहे की प्रशासनाने जे काही केलं पाहिजे ना, जे आता जसं तुमचा मूळ विषय होता की हे पालकमंत्र्यांवर जातं, अजिबात नाही. पालकमंत्र्यांनी तर सुरुवात करून दिली आम्हाला की जेव्हा मटके आणि हे 2 नंबरचे धंदे जे बंद करायचे तर सुरुवात पालकमंत्र्यांनी केली आहे. आणि तेव्हा तोंड खाली घ्यावं लागलं या SP-ला. तर आता SP-ने आता राजीनामा द्यावा. आता दुसऱ्या पत्रकार परिषदेनंतर त्यांना राजीनामाच द्यावा लागणार, कारण का माझ्याकडे अजून काही गोष्टी हाती लागल्यात. आणि जर नाही दिला तर जिल्ह्याचा दुर्दैव आहे असं समजायचं की असे ऑफिसर आपल्या जिल्ह्याला मिळाले. खरं तर
विरोधकांचाच विषय आला म्हणून मी पुन्हा एकदा विचारतोय की मी नावच घेतो आता की वैभव नाईक असे म्हणाले की जेव्हा तुम्ही हा प्रश्न उपस्थित, खरं तर तुम्ही एसपींवर प्रश्न निर्माण केला होता, पण जेव्हा त्यावर ते बोलताना ते म्हणाले की हे जे गृहमंत्री आहेत जे आता त्यांच्याकडे जे खाते आहेत म्हणजे फडणवीस, हे त्यांचं अपयश आहे का, असा त्यांनी प्रश्न उपस्थित केला. ह्याकडे तुम्ही कसं पाहतात? म्हणजे तुम्ही बोलताय एसपींवर आणि ते मी आता तेच बोललो सागरजी, आपल्याला त्यांना आमच्यावर बोलणं भाग आहे, नाही तर त्यांना कोणी त्यांच्या न्यूजला काय व्हॅल्यू नाही. राण्यांवर टीका केली नाही तर त्यांची बातमी कोण करणार? काय मिळणार त्यांना वेटेज म्हणजे त्याच्यामध्ये? अशा गंभीर प्रश्नांमध्ये गंभीर अहो त्यांनी उलट हे उचलले पाहिजे. आज विरोधक म्हणून तुम्हीच ना, बरोबर, मग तुम्ही का नाही उचलत हे विषय? आमचे हात स्वच्छ आहे, आम्ही काही बोलतो, आम्हाला काय भीती नाही कसली. विषय कसा आहे बघा, लक्षात घ्या, ह्यांना राणे चालत नाही. हेच वैभव नाईक माझ्या लक्ष्मी चित्रमंदिर, माझं जे थिएटर आहे तिथे बायका मुलांना घेऊन पिक्चर बघायला जातात. आमचं थिएटर चालतं. हा, बाकी आमचे निवडणुकीला आमची मदत चालते. ह्यांच्या घरात जे 2 निवडून आले ना, ते माझ्या मदतीने निवडून आले. हे जग जाहीर आहे, मी येणार होतो, हे जग जाहीर आहे. त्याच्यामध्ये लपवण्यासारखं काय नाही, अख्ख्या कणकवली शहराला माहिती आहे. नाही, अच्छा, मुळात काय माहिती आहे तुम्हाला मजा काय आहे? ह्यांचे दोन्ही बंधू जे निवडणुकीला उभे होते ना, हे सांगायचे की तू मालवणला जा, म्हणजे वैभव नाईकांनी मालवणला जावं, तुम्ही कणकवलीत नका थांबू, नाहीतर तुम्ही थांबलात आणि इकडे आमचं नुकसान झालं तर सगळं नुकसान होईल. तर ज्या प्रचाराला वैभव नाईक कणकवली थांबलाच नाही, ते गेले कुठे? मालवणात. तिकडे पण हरले, ते सोडून द्या. स्वतःच्या घरामध्ये 2 भाऊ सांगतायत की तुम्ही इकडे थांबू नका, तुम्ही तिकडे जा. ह्याच्यावरून वैभव नाईकांना त्यांची लायकी, त्यांची जी काय उंची आहे ती कळली पाहिजे. दुसरी गोष्ट, हे सगळं करताना माझं म्हणणं आहे जिल्हा जिंकला पाहिजे. माझं हे सगळं केल्यामुळे जर कुठे 2 मुलांचा जीव वाचत असेल, जर कुठे वाहतूक कोणाची तरी बंद होत असेल डुप्लिकेट दारूची, तर झाली पाहिजे ना. तुम्हाला त्याच्यात पोटात दुखायचं कारण काय? तुम्ही का नाही करत, हा माझा प्रश्न आहे. तुम्ही आज विरोधक आहात, अच्छा, तुम्ही 10 वर्ष आमदार राहिलात तरी पक्षाने तुम्हाला फक्त जिल्हा प्रमुखच केलं, महाराष्ट्राचं कुठलं पद नाही दिलं. म्हणजे हा माणूस इथेच, ह्याची ग्रोथच होत नाही. आणि ग्रोथ होत नाही म्हणून, कारण का आता उद्धवजींनी हे केलंय, उद्धवजींना लक्षात आलंय की या माणसाची मर्यादा आहे, ह्याच्या बाहेर जाऊ शकत नाही, म्हणून ह्याला जिल्हा प्रमुखच केला. आमचे अरविंद करलकर वगैरे हे झाले उपजिल्हा प्रमुख आणि अजून जिल्हा प्रमुख 10 वर्ष आमदार झाल्यानंतर सुद्धा. म्हणजे ह्यांची बुद्धिमत्ता, जिल्ह्यासाठी ह्यांनी काय योगदान दिलं एकदा सांगू दे ना. पाऊस जास्त पडला तर ह्यांची कंपनी ताडपत्री विकते लोकांना महागात. आम्ही असे धंदे नाही केले. हे बघा तुम्ही, आता पाऊस जर देवाच्या कृपे म्हणजे देव न करो जर जास्त पडला ना, तर हे लोकांना महागात ताडपत्री देणार. हे यांचे धंदे नायकांचे. हे आमच्या जीवावर निवडून येणार आणि आम्हालाच सांगणार. विषय असा आहे की ह्या लोकांना लक्षात आलं पाहिजे की जिल्ह्याचं मी कसा निलेश राणेंनी स्वतःला बदलला ना. मी तुमच्यावर टीका नाही करत बसलो, मी तुम्हाला पाडायच्या अगोदर तुमच्यावर टीका नाही केली. मी व्यवस्थेवर बोट ठेवला की ही व्यवस्था बरोबर करायची, ही व्यवस्था बरोबर करायची. आता मी व्यवस्थेमध्ये मी एवढं फोकस ठेवून बसलो आहे. मला सागरजी तुम्ही प्रश्न विचारल्याच्या पलीकडे मी यांच्याकडे लक्षही देत नाही. बरोबर, मी कामामध्ये फोकस ठेवलेला आहे की काम आपलं झालं पाहिजे तर जिल्हा सुखी राहील. आपलं दरडोई उत्पन्न जिल्ह्याचं वाढलं पाहिजे तर जिल्हा सुखी राहील. आम्हाला जिल्ह्याचं दरडोई उत्पन्न 10 लाखापर्यंत न्यायचं आहे हो, तर रोजगाराचे प्रश्न सुटतील, तर फळबागांचे प्रश्न सुटतील, शेतकऱ्यांचे प्रश्न सुटतील. ह्यांच्या टीकेला आपण कुठे उत्तर देत बसायचं? पण सर, तुम्ही आता जसा उल्लेख केलाय की अख्खी पिढी नासवली जाते या सगळ्यामध्ये, मग अवैध धंदे असतील, ड्रग्स सारखे प्रकार असतील, सगळं दिसतंय, सगळ्यांना सगळं माहिती आहे, कुठे काय चालतंय याही गोष्टी समजून येतात. मग जर आपल्या या पिढीला वाचवायचं असेल, यातून बाहेर काढायचं असेल, तर नेमकं काय केलं पाहिजे आणि काय अशा ठोस उपाययोजना इथं होणं गरजेचं आहे? आपल्याला मी आत्ताच सांगितलं, जो बॉस असतो ना जिल्ह्याचा, पोलीस प्रशासनाचा बॉस कोण? SP, सुप्रिंटेंडेंट ऑफ पोलीस, पोलीस अधीक्षक. त्यांनी हे मोहीम चालू करायचे असतात. हे नुसते रेड मारून होणार नाही. हे रेड काय इन्फॉर्मंटच्या माध्यमातून मिळतात की चला आज इकडे मारूया तिकडे मारूया. जेव्हा तुमच्याकडे मोहीम चालवली जाते, आता जसे आपल्याकडे, मला माहीत नाही तुम्हाला आठवतं की नाही, सागरला कदाचित आठवत असेल
की आपल्याकडे एस पी होते एक प्रसन्ना म्हणून, ते मोहीम चालवायचे. असे धाबे दणाणले होते सगळ्या या 2 नंबरवाल्यांचे, ते भिकेला लागले प्रसन्न असेपर्यंत. एस पी होते तेव्हा. स्पिरिटच्या गाड्यांपासून सगळं पकडलं होतं प्रसन्नांनी तेव्हाच्या. ती विल पॉवर कोणाची होती? तेव्हाच्या पालकमंत्र्यांची नव्हती, त्या एस पीची होती. आता जर एक एस पी तेव्हाचा हा पराक्रम करू शकतो, ज्याचं नाव मी आत्तापर्यंत घेतोय, ते कधी होते एस पी? जवळपास 15 वर्षापूर्वी. जर 15 वर्षापूर्वीच्या एस पीचं नाव आज आम्हाला जिल्ह्यामध्ये आठवतंय, म्हणजे काय पराक्रम करून गेला हो तो माणूस. मग असं करायला ह्यांना काय होतं? हे आले तेव्हापासून बदली मागतायत. माझा आक्षेप त्यांच्यावर तोच आहे की तुम्ही आल्यापासून तुम्ही दुसऱ्या जिल्ह्यामध्ये जायची बदली मागताय. अच्छा, आता पण 3 आठवडे नाही आहेत. कसली ट्रेनिंग करताय तुम्ही? जिल्हा सोडून पावसाळा तोंडावर आहे. उद्या देव न करो काय झालं, काय संकट आलं, काय नैसर्गिक संकट आलं, एस पी नको जागेवर? व्हिजिलन्स ठेवायला नको सगळ्या गोष्टीत? 3 आठवडे ट्रेनिंग. हे जे रेड वगैरे जे तुम्ही म्हणताय ना, सागरजी वगैरे म्हणतायत, हे खालच्या डिपार्टमेंटनी केलेले आहेत. अच्छा, तुमच्या डिपार्टमेंटची मी नावं घेऊन सांगितले, किडलेला ऑफिसर कोण आहे तुमचा? काय केलं तुम्ही? तुम्ही हे काय करत नाही. मग तुम्ही जो प्रश्न विचारला मला की हे बदलणार कसं, तर मी त्यांना तेच विचारतोय. जर तुम्ही त्याच ऑफिसरांना घेऊन आणि तुमची तीच मॉडस ऑपरेंडी राहणार असेल, तर हे तुम्ही बदलणार कसं? या तर तुमची मॉडस ऑपरेंडी तुम्ही बदलली पाहिजे, किंवा तुम्ही ऑफिसर बदलले पाहिजे. CCTV तुम्ही चेकपोस्टचे तुम्ही बघा चालू आहेत की नाही. सिस्टम अशी आहे की ह्यांची ठराविक वाहतूक जी काय डुप्लिकेट दारूची जेव्हा जाणार असेल, समजा दुपारी 2:30 वाजता, तर हे पोलीसवाल्यांना माहिती आहे लेफ्ट साईडचे हे राईट साईडला जाऊन बसणार. त्यांचे ठरलेले वेळ आहे, टायमिंग आहेत की बघा 2:30 वाजता ती गाडी येणार आहे वगैरे, टाईम झाला आहे, चल आपण आता तिकडे जायचं. हे इथून उठून तिथे जाणार म्हणजे गाडी इथून पास झाली. ठरलेली सिस्टम आहे. हे जर मला कळू शकते, तुम्हाला कळू शकते, पत्रकारांना काय माहीत नाही. सागरजी वगैरे स्टॉलवर्ड आहेत आपल्या जिल्ह्यामध्ये पत्रकारितेमध्ये, ह्यांना सगळं माहिती आहे. पत्रकारांना, पोलीसवाल्यांना सगळं माहिती. अच्छा, माझ्याकडे इन्फॉर्मेशन मॅडम देणारा कोण? पोलीसवालाच आहे. जे बघा, पोलीसवाल्यांमध्ये पण राजकारण भरपूर असतं. त्यांना पण एक नको असतो आणि एक हवा असतो. मला त्यांच्याशी घेणं देणं नाही. सगळेच पोलीस डिपार्टमेंटमध्ये वाईट आहे असं समजायचं कारण नाही. चांगले ऑफिसर पण आहेत ज्यांनी मला ही इन्फॉर्मेशन दिली. सर, मग आता तोच मुद्दा आहे. मग या पुढे कंप्लीट करतो. आता हा मुद्दा कंप्लीट केव्हा होईल? जेव्हा मला SP काय कारवाई मोहीम स्वरूपामध्ये करतात. 1-2 दिवसाची कारवाई नाही. स्वतः रस्त्यावर उतरलेत आणि दोडामार्ग ते वैभववाडीपर्यंत त्यांनी चमत्कार केला. मला ते बघायचंय. तेव्हा होणार. भीती जोपर्यंत तुम्ही प्रशासनाची आणि तुमच्या युनिफॉर्मची तुम्ही दाखवत नाही ना, हे कोण आहेत? हे सगळे टपोरी लोक आहेत. पैशासाठी हे सगळं हे करणं. हे काय मोठे गँगस्टर वगैरे नाही आहेत, पण त्यांना धाक पोलिसांचा माहिती झालेला आहे की आपण काहीतरी इकडे तिकडे चिरीमिरी केल्यानंतर 2-2.5 कोटी रुपये महिन्याचा, आणि सिंधुदुर्गासारख्या लहान जिल्ह्यामध्ये. अच्छा, सगळी वाहतूक ही राजापुरात पकडली जाते, मग सिंधुदुर्गात का नाही? हे 2024ला आले. एक तरी दारूची गाडी 2026 पर्यंत ह्यांनी पकडलेली मला दाखवा. सगळी LCB राजापूर आणि रत्नागिरीनी पकडली आहे. हे थांबणार नाही जोपर्यंत असे ऑफिसर आपल्या जिल्ह्यात असतील. हे थांबणार नाही. माझा तोच आरोप आहे, आणि म्हणून मी हे सगळं परत जी काही पत्रकार परिषद घेणार आणि हे असेपर्यंत घेत राहणार. मला ह्यांच्याशी काय वैयक्तिक वाकडं नाही, पण हे असेपर्यंत आपल्या जिल्ह्याचं भलं करणार नाही. खरं तर हा साहेब हा जिल्ह्याचा प्रश्न आहे. त्याच्यामध्ये तुमची तळमळ पण दिसते. खरं तर एकंदरीत जर पाहिलं असं, म्हणजे ज्यानंतर ज्या पद्धतीने तुम्ही पत्रकार परिषद घेतली, त्या पत्रकार परिषदेमध्ये ज्या पद्धतीने तुम्ही पुरावे सादर केलेत, तुम्ही नावं घेऊन सांगितले, तरी पण त्याच्यावर जर काही ॲक्शन होत नसेल, तर शेवटी ह्या डिपार्टमेंटचे बॉस जे आहेत फडणवीस, तर यांच्यापर्यंत हा प्रश्न जाणार. मी स्वतः पालकमंत्र्यांना, खासदार साहेबांना घेऊन, ह्या दोघांनाही घेऊन, केसरकर साहेब आले तर केसरकर साहेबांना, मी DCM साहेब आणि CM साहेबांना भेटणार आहे. ओके. की साहेब हे सगळं चालू आहे. मी आता सभागृहात पण हा प्रश्न उपस्थित करणार आहे. ओके. सागरजी, सातत्याने गोहत्येच्या विरोधात आणि ड्रग्सच्या विरोधात मी सभागृहामध्ये बोलतो. खरं आहे. सभागृहामध्ये मी लपून छपून काय करत नाही. बरोबर. माझा कोणाचा इकडे वैयक्तिक अजेंडा नाही आहे. नाही. बरोबर. जीव वाचतील हो. ते आई वडील मी रडताना बघतो,
त्यांचे जीव कसे जातात मी बघतो. काय आपण काय उत्तरं द्यायची हो, फक्त जाऊन हो नाही वाईट झालं एवढंच, हेच आपलं काम राहिलंय. थांबवायचं काम नाही आपलं. म्हणजे कोण थांबवू शकतो? अच्छा, मी जर कोणाला पकडलं आणि त्या चेक नाक्यावर थांबवलं, हे लोक काय म्हणणार, निलेश राणेलाच काहीतरी पाहिजे होतं. खरंय. ते बोलायला पण कमी काढणार नाही. मग तुमच्याकडे युनिफॉर्म आहे, तुम्ही करा. आम्ही इनपुट देऊ शकतो सागरजी, त्याच्या पलीकडे मी काय करू शकत नाही. पण हे सगळं थांबलं पाहिजे आणि थांबेपर्यंत मी आहे. खरं तर या अनुषंगानेच खरं तर ज्यावेळी तुम्ही ही मोहीम सुरू केली तर त्या अनुषंगाने एक मोठा प्रश्न जो मगाशी तुम्ही उल्लेख केला की कालच आम्ही कोकण लाईव्हच्या माध्यमातून जिल्ह्यातील जो खाकीचा जो तिसरा डोळा समजला जातो तो म्हणजे CCTV, तर 80% इथली यंत्रणा पूर्णपणे ठप्प आहे. आणि खरं तर कुठेतरी हे जी काय गुन्हेगारी या जिल्ह्यामध्ये सुरू आहे त्याला कुठेतरी खत पाणी देण्याचं किंवा ते कनेक्शन असू शकतं असं एकंदरीत जे काही आम्हाला आमच्या गोपनीय सूत्रांकडून मिळालेली माहिती होती त्यातून ते समोर येते. या संदर्भात देखील आता पावसाळी अधिवेशन जवळच येते आहे, तर याकडे पण तुम्ही हा प्रश्न जो अधिवेशनात उपस्थित करणार किंवा याच्याकडे तुम्ही कसं पाहणार? 100% मी दर सागरजी अधिवेशनामध्ये औचित्याचा मुद्दा असू दे, लक्षवेधी असू दे किंवा कुठल्या विषयावर चर्चा असू दे, मी कुठून ना कुठून तरी जर गृह खात्यावर चर्चा असते तर मी हे विषय घेतो. आणि मी दर दिवशी बोलणारा माणूस आहे सभागृहामध्ये. कुठल्या ना कुठल्या विषयावर मी प्रत्येक विषयावर बोलतो. तर म्हणून मी हा विषय घेणं मी काय सोडणार नाही. पण मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना पण भेटायला जाणार आणि सांगणार की साहेब आमचा जिल्हा हा जिओग्राफिकली कसा बाद होतोय, कारण का आम्ही बॉर्डरवर आहोत, कसं हे सगळं आतमध्ये आणलं जात आहे आणि त्याचा परिणाम आमच्या तरुणींवर कसं होतं हे तर त्यांना सांगणारच. हे मी सभागृहातून पण सांगायचा प्रयत्न करतो. सागरजी, ह्याच्या अगोदर कधी आपल्या सिंधुदुर्गातला हा विषय कोणी घेतला होता का? तुम्ही मला आठवून सांगा. आपण करतो कारण का आपल्याला तळमळ आहे. आणि हे सगळे जर हे विरोधक म्हणून फक्त पॉलिटिक्स म्हणून बघणार असतील तर दुर्दैव आहे साहेब. मी काय बोलू शकतो याच्यात? खरं तर साहेब हे जिल्ह्याचे प्रश्न आहेत आणि त्यावर तुमचं लक्ष आहेच. येणाऱ्या अधिवेशन देखील मध्ये तुम्ही ते प्रश्न उपस्थित करणार आहे. थोडं मी आता राजकारणावर येतो आहे. जिल्ह्याचं एकंदरीत सध्याचा राजकारण आणि ज्या काही आत्ताच्या निवडणुका झाल्यात किंवा आता आगामी काही लहान मोठ्या निवडणुका आहेत, पण तुम्हाला असं वाटतंय का की म्हणजे आत्ताच्या घडीला सिंधुदुर्ग जिल्ह्याचं हे राजकारण जे काही ते सुरू आहे किंवा अगदी ते छुप्या पद्धतीने असेल किंवा वेगवेगळ्या पद्धतीने ते सगळं असं सुशेगाद आहे, व्यवस्थित आहे असं वाटतं का? तुम्ही कसं पाहताय? नाही, राजकारण हे कधीच कम्फर्टेबल नसतं कोणासाठीच. जेव्हा तुम्हाला वाटतं आता राजकारण कम्फर्टेबल चाललंय त्याचा अंडरकरंट तेव्हाच तयार होतो किंवा चालू असतो. म्हणून राजकारणमध्ये कम्फर्टेबल कधीच व्हायचं नसतं. काय ना काहीतरी आपल्या मागे सुरूच असतं. आणि हे आपणही बघत आलेलो आहात, आम्ही बघत आलेलो आहोत. आणि तो आता एका राजकारणी माणसाच्या तो एक भागच असतो जीवनाचा की काही ना काहीतरी अंडरकरंट चालू असतो. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जसं मी तुम्हाला सांगितलं, विरोधक हे फक्त राणेंना विरोध करण्यापुरतेच राहिलेत. त्याच्या पलीकडे त्यांचा अजेंडाच काही नाही. विरोधक पण कसा पाहिजे असतो की जसे आम्ही विरोधक ऐकलेत की स्वर्गीय गोपीनाथ मुंडे साहेब होते आणि जॉर्ज फर्नांडिस साहेबांबद्दल आम्ही ऐकायचो की कसे त्यांनी एक एक प्रश्न हाताळले. इथे तुम्हाला प्रश्न हाताळणारे विरोधक भेटणार नाहीत. इथे तुम्हाला राणेंना कसं आपण डॅमेज करायचं एवढाच फक्त विरोधक इकडे आता राहिलेला आहे. पण त्यांना सागरजी खतपाणी पण एक गट असा आमच्यातलाच आहे जो त्यांना मागून खतपाणी देतो. ह्या विरोधकांमध्ये तेवढी हिंमत ताकद नाही हे आम्हाला माहिती आहे. मग ही ताकद येते कुठून? तर जिथे राणेंना एक इंटरनल गट पण जो डॅमेज करायला जातो. राणे ही ताकद शिवसेनेमध्ये पण आहे, बीजेपीमध्ये पण आहे. तर इंटरनली जो राणेंना डॅमेज करू शकतो ती ताकद हे विरोधकांना देतात. म्हणून बघा जिल्हा परिषदमध्ये 9 जे काही गट झाले विरोधकांचे, 9 सदस्य आले, 41 आमचे आहेत, भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना. 9 कोण आहे तो? अपक्ष आणि उबाटा. आणि जे अपक्ष आहेत ते कुठे असतात? संध्याकाळी, सकाळी, दुपारी कुठल्या नेत्यांच्या मागे फिरतात? का असं करतात? कधी विचार करा. त्यांना राणे नको, कारण का आम्ही असेपर्यंत त्यांचे हे 2 नंबरचे धंदे आम्ही चालू देणार नाही. आमचा हेतू नाही काय सागरजी. देवाच्या कृपेने आम्हाला सगळं काही दिलं, आमच्या घरात अनेक पदं दिली. इथे कमवण्यासारखं आता जिल्ह्यामध्ये काय नाही. जेवढं देऊन जायचं तेवढंच आता डोक्यात आहे.
तर ह्या लोकांना जे काय साध्य करायचं असतं ना ते आमच्यामुळे साध्य होत नाही. म्हणून विरोधकांना ताकद द्यायची. डायरेक्ट आम्हाला ते काही करू शकत नाही. विरोधक आता तेवढाच राहिलाय, जसं मी सांगितलं, राणेंना डॅमेज करा, आम्ही तुम्हाला त्यांच्याच पक्षात राहून मदत करतो आणि बघा कुठपर्यंत गाडी जाते ती. आणि काही इंटरनल अंडरकरंट असतात जे आपल्याला सहन करावे लागतात. काही असतात जे स्वतःहून विरघळून निघून जातात काळांतराने, पण काही आपल्याला हँडल करावे लागतात, ते आम्ही करतोय. खरं तर म्हणजे निलेश राणे ही एक अशी ओळख होती, म्हणजे आहे अजूनही, की निलेश राणे बोलतात अगदी. ओके, पूर्वी अगदी स्पष्टपणे तुम्ही बोलत होतात, म्हणून जुईलीने पण मला वाटतं सुरुवातीलाच ते तुमची ओळख करून देताना म्हणजे तिने पण ते पाहिलं अनेकदा. पण आता निलेश राणे थोडंसं विचार करून बोलतात असं, किंवा मग ते राजकारण मी अगोदरही विचार करून बोलायचो. अगोदर पण विचार करून बोलायचो, पण तेव्हा सागरजी कसं होतं, मी म्हणतात ना ते, मी ह्याच आपल्या कोकणसातलाच एक निवडणुकीच्या अगोदर इंटरव्ह्यू दिली होती, तेव्हा सांगितलं होतं, देवाच्या गाठीमध्ये आवाज नसतो. आणि मी देवाचा मार खाल्ला आणि म्हणून बऱ्याच गोष्टी मला बदलाव्या लागल्या माझ्या स्वतःमध्ये, माझ्या जीवनामध्ये. आणि त्या बदलल्यानंतर हा जो नवीन निलेश राणे तुम्हाला दिसतो, ते बदल केले म्हणून दिसतो. जर तसंच राहिलं असतं तर माझ्या साहेबाला त्रास होत होता, नितेशला त्रास झाला असता. अशा अनेक गोष्टी मी स्वतःमध्ये बदलून घेतल्या की माझ्यामुळे दुसऱ्यांना त्रास नको, माझ्यामुळे माझ्या सहकाऱ्यांना त्रास नको, आमचे सहकारी जे आहेत त्यांना माझ्यामुळे त्रास नको. आणि माझ्यामुळे ते बिचारे एवढे वर्ष त्रासामध्ये होते, पण ते बिचारे कधी काय मला बोलले नाही की तुझ्यामुळे आम्हाला एवढा त्रास होतोय. तर त्यांच्यासाठी मी काहीतरी करावं, तर किमान मी स्वतःला तरी बदलू शकतो. बाकी मी काय देणार आहे, हे लोकांना सगळे एकापेक्षा एक आहेत, तर मी काय देऊ शकतो, तर मी हे एवढं तरी देऊ शकतो की मी जे काय डायरेक्ट अगोदर बोलायचो ते कोणाचं तरी दुसऱ्याचं नुकसान करायचं. माझं नुकसान सागरजी कोण करू शकत नाही, मीच माझं नुकसान केलेलं आहे आणि करू शकतो, ते मी थांबवलं. खरं तर म्हणजे ह्याला अनुषंगानेच एक थोडासा प्रश्न होता की म्हणूनच कदाचित जे काय सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये अगदी उघडपणे नाही, पण अगदी अशी छुप्या पद्धतीने जे काय अदृश्य शक्ती इथे वावरते, त्याकडे कदाचित तुम्ही बोलत नाही, पण तुमचं लक्ष आहे का त्याकडे? लक्ष काय, माझं पुरा रेडार, पुरा सॅटेलाइट लावून ठेवलंय मी. ओके. कारण काय बघा, कोणी माझ्या अस्तित्वाला जर हात घालायचा प्रयत्न केला तर मी काय गप्प बसणारा माणूस नाही. बघा, मी जसं सागरजी अगोदर पण बोललो होतो, मी म्हणजे मी नाही, माझी एक लेगसी आहे. बरोबर. राणे साहेब आहेत. ओके. त्या राणे साहेबांनी ह्या जिल्ह्यावर एवढं प्रेम केलं, 35-40 वर्ष तो माणूस अभेद्य राहिला, काही चुकीचा इंटेन्शन नाही ठेवला. आजता तर कुठल्याही जिल्ह्यामध्ये एवढा एक राहणारा माणूस, बारामती वगैरे एक तालुका आहे साहेब, जिल्हा नाही. इकडे राणे साहेब एका जिल्ह्यामध्ये एवढी वर्ष असा जर काय कामं केली असती तर लोकांनी ठेवलं नसतं. तर तुम्ही जर माझ्या अस्तित्वाला हात घालणार असाल ना, तर मला मग तुमच्या अस्तित्वात पण हात घालावाच लागणार, त्याला पर्याय नसतो. आणि कधी कधी वाईट मी बनतो आणि कधी कधी वाईट बनायचं असतं. सगळ्याच गोष्टी चांगल्या राहून पण करता येत नाही, कधी कधी वाईट व्हावं लागतं. हे लोक वाईट करायला लावतात, मनात नसतं कधी कधी काही गोष्टी करायचं. पण हे लोकांनी जर माझ्या अस्तित्वाला हात घालत बसले आणि तू काहीच करायचं नाही, तू फक्त बघत बसायचं, तर ती अवलाद आपण नाही ना. राणे साहेबांनी तसं बनवलं नाही, घडवलं नाही. अन्याय सहन करणारा माणूस आमच्या कुटुंबातला कोणी नाही. तुम्ही ज्या शब्दात जे माझ्याशी वागाल तसंच मी तुमच्याशी वागणार. तुम्ही मला मान द्याल, सागर चव्हाण मला प्रेम देतात, मी सागर चव्हाणला मरेपर्यंत प्रेम देणार. पण तुम्ही माझ्या एकदम हातच टाकायला गेलात की ह्यांना संपून टाकूया, असं कसं संपवणार हो? माझ्या ह्या निवडणुकीला पण, आमदारकीच्या निवडणुकीला काय काय झालं मला माहिती, मी कधी खाजगीत सांगेन तुम्हाला. आमचीच लोक, आणि आम्हाला खरं नाही वाटलं. म्हणून जे काय आहे अदृश्य वगैरे जी काही लोक आहेत त्यांनाही लक्ष आहे, की त्यांनाही माहिती आहे की माझं लक्ष आहे त्यांच्यावर. आता कोण जिंकतो ते आता वेळ सांगेल. पण मी काय, त्यांना माहिती आहे मी काय सोडणारा माणूस नाही. म्हणजे खरं तर त्यांच्यामध्येच हा प्रश्न आहे की निलेश राणे एवढे शांत का आहेत किंवा कशा पद्धतीने? कारण आता बघा, विरोधक जसा आहे तसा आपण राहावं लागतो. तर आपण ते शांततेत करत आहेत म्हणून मी शांततेत करतो.
सर, तुम्ही मालवण नगर परिषदेच्या निवडणुकीत एक व्हिजन मांडलं होतं, म्हणजे त्याचं प्रेझेंटेशन दिलात आणि पुढच्या 5 वर्षामध्ये काय बदल करावे लागतील किंवा कसा बदल करावे लागतील त्यामध्ये ते होतं, ते व्हिजन होतं. तसंच आपल्याला सिंधुदुर्गचं करायचं असेल किंवा या सगळ्यामध्ये सिंधुदुर्ग हा केंद्रबिंदू ठेवायचा असेल आणि हे बदल घडवायचे असतील तर ते कशा पद्धतीनं करावे लागतील, त्यामध्ये कोकण, त्या सिंधुदुर्गातला तरुण, रोजगार, आरोग्य, विजेचा प्रश्न आणि हे असे सगळे असंख्य, रोजगार पण त्यात येतो, काय आपल्याला करावं लागेल? काही नाही, थंब रूल आहे. हं. तुमच्या कुठल्याही शहरामध्ये पहिल्या 18 एम्युनिटीज होत्या, आता 24 एम्युनिटीज तुम्हाला सरकारच्या माध्यमातून जे थंब रूलप्रमाणे तुम्हाला द्यायचे असतात, तेवढंच फक्त मॅडम फॉलो करायचं आहे. जे नगरपंचायती आणि काही ऑफिसर जे बसलेले असतात वर्षानुवर्ष ते करत नाही. आमचं बोट कुठे ठेवतो की ह्या 24 एम्युनिटीज तुम्हाला ठेवायचे, मग तुम्ही देत का नाही? या 24 एम्युनिटीजमध्ये हे सगळे विषय आले तुमचे, इलेक्ट्रिसिटी आली, वॉटर सप्लाय आलं, STP आलं, कचरा आला, सॅनिटायझेशन आलं, ब्युटिफिकेशन आलं, सगळं आलं. हे 24 जर तुम्ही इम्प्लिमेंट केले, तुमचं शहर जसं पाहिजे तसं तुम्हाला मिळतं. विषय रोजगाराचा तुम्हाला सांगितला, तो विषय ह्याच्यामध्ये ॲड होऊ शकतो, पण तुम्हाला वेगळं काहीच करायची गरज नाही आहे. सरकारने सगळ्या गोष्टी ठरवून ठेवलेल्या आहेत, घटनेने सगळ्या गोष्टी ठरवून ठेवलेल्या आहेत. एका शहरामध्ये किती अम्युनिटीज आपण देऊ शकतो, तर समजा 24 अम्युनिटीज आपण देऊ शकतो. त्या 24 अम्युनिटीज आपण देतोय का? नाही देत. तर निलेश राणे समजा कुडाळमध्ये प्रयत्न करतोय, तसाच कोणतरी सावंतवाडीमध्ये प्रयत्न करायला पाहिजे. की आम्ही जेव्हा CEO बरोबर बसतो, CEO साहेब काय झालं, कुठपर्यंत, 14 पैकी 10 पैकी 24 पैकी किती झाले, आमचा फॉलोअप तो असतो. मग परत आम्ही पुढच्या महिन्यात त्या मिटिंगला बसतो, कुठपर्यंत आलं, प्रोग्रेस कुठपर्यंत आला. मॅडम, हे सगळं करता करता सातत्य लागतं. आज तुम्ही एक मिटिंग घेतली CEO साहेबांबरोबर आणि बाकीच्या डिपार्टमेंटच्या हेड बरोबर, आणि नंतर कधी पंचायत समितीला घ्यावी लागते, नंतर कधी आमसभा घ्यावी लागते. यू जस्ट हॅव टू फॉलो दोज 24 अम्युनिटीज विच आर रिटन. तुम्हाला करायचं काहीच नाही आहे, तुम्हाला फक्त थंब रूल फॉलो करायचा आहे. तोच जो मागच्या 10 वर्षामध्ये झाला नाही, ज्याचा बॅकलॉग आम्ही आजपर्यंत भरतोय, त्याचाच मी उल्लेख परत करतो. करायला वेगळं काहीच लागत नाही, एवढंच फक्त करायचं आहे. खरं तर साहेब, हा माझा शेवटचा प्रश्न आहे. अजून अनेक प्रश्न विचारायचे होते, पण आता ते पुढच्यासाठी ठेवा. ओके. फक्त महत्त्वाचा विषय की मागची जी अधिवेशनं झाली, त्या अधिवेशनामध्ये खऱ्या अर्थानं जे कोकणी माणसाच्या मनातले प्रश्न होते ते तुम्ही पोटतिडकीने अधिवेशनमध्ये मांडलेत, त्याला न्याय दिला, निदान वाचा तरी फोडली. आता पावसाळी अधिवेशन येतं आहे. खरं तर या अधिवेशनांमधून कोकणी जनतेला, इथल्या जिल्हावासियांना काहीतरी पाहिजे असतं. त्यामुळे येणाऱ्या अधिवेशनामध्ये तुम्ही कोणत्या प्रश्नांना प्राधान्य देणार आहात, कोकणी जनतेसाठी तुम्ही काय मागणार आहात? सांगू? हो. मागचे जे काय पेंडिंग विषय आहेत, मी एक यादी तयार करतो. प्रत्येक महाराष्ट्रामध्ये किती डिपार्टमेंट आहेत, सरकारमध्ये किती डिपार्टमेंट आहेत, त्यामध्ये आपल्याला जी रिक्वायरमेंट होती त्यापैकी किती रिक्वायरमेंटमध्ये मी मागणी केलेली आहे, त्या मागणी कुठपर्यंत आल्या, ओके, ज्या झाल्या त्याचं अजून आपण एक्स्ट्रा जे काय आपल्याला पुढचं मागायचं आहे ती मागणी तयार करतो. ज्या इनकम्प्लीट राहिल्या त्या मागण्या मी परत मागतो. आणि आता जिथे जिथे हेडमध्ये मला असं वाटतं की समजा आता आराखड्यामध्ये मला 200 कोटी रुपये कमी पडत आहेत. आता जर तुम्हाला कुडाळ मालवणचा आराखडा मी सांगितला, तो कधी 180-190 कोटीच्या वरच गेला नाही, कुडाळ मालवण मतदारसंघाचा. तर तो मी आता 600-800 कोटीपर्यंत नेतो. ओके, तो गेलाच आहे, 600च्या वरच गेलाय, पण मला तो आहे की 1000 कोटी रुपये तरी आपण वर्षाचे आपण त्याचा टच झालं पाहिजे, तर एक पूर्ण आपल्याला मतदारसंघ कव्हर करता येईल. तर ते माझे ते प्रयत्न आहे. इन द एंड मॅथमॅटिक्स लागतं. तुम्ही किती भाषणं करा, तर त्या भाषणासमोर तुम्ही किती जोडले त्याला अर्थ पाहिजे. मी तो फॉलोअप घेतो. मग राहतात काय राजकीय विषय, की कुठे आपल्याला जसं बाकीचे कुठले विषय राहिलेले असतात, तर तो विषय मला पार्टी लेवलवरून येतो की पार्टी लेवलवरून तुला हा विषय हँडल करायचा, तो मी विषय बोलतो. माझा 90% जो सहभाग असतो सभागृहामध्ये माझ्या मतदारसंघासाठी आणि जिल्ह्यासाठी असतो. आकारी पड, ओके, तुमचं वनसंज्ञा, रस्ते तुमचे 25-15तले रस्ते तुम्ही इतरांना देता, माझ्याकडे देत नाही वगैरे वगैरे, ते सगळं करून मग गृह खात्यातले विषय, MSAB वगैरे, जर तुम्हाला प्रत्येक विभागामध्ये मी असे 5 पॉईंट काढतो. ओके,
माझ्या जिल्ह्याला ह्याच्यातलं काय मिळालं, चल हे नाही मिळालं, हे इकडे लिही, ह्याचे पॉईंट घे, सभागृहात बोल आणि त्याच्या सचिवाला फोन लाव. हे जर नाही झालं तर परत मी बोलणार नाव घेऊन तुमचं सभागृहामध्ये. आपण काय कोणाला तिथे दोस्ती करायला गेलेलो नाही. बरोबर. साहेबांचं एकच म्हणणं होतं, कोकणासाठी भांडणारे लोक कमी आहेत निलेश, आपण भांडलं पाहिजे, भांडल्याशिवाय मिळत नाही. आणि म्हणून ते कॅबिनेटमध्ये पण भांडायचे, ओके. कॅबिनेटमध्ये पण भांडायचे की बघ मी जर भांडलो नाही, तेव्हा जयंत पाटील साहेब होते, आर पाटील साहेब होते, अजितदादा होते, स्टॉलवर्ड होते सगळे, छगन भुजबळ साहेब वगैरे, ते तर आता पण आहेत पण तेव्हा होते. प्रत्येक माणूस आपापल्या साखर कारखाने इकडे तिकडे जे काय आहे उलाढाल सगळी घेत होता. अरे मग कोकणाला 10 रुपये 15 रुपयाची भरपाई तुम्ही कशाला देता, त्याच्यासाठी ते भांडायचे. मग इको सेन्सिटिव्हचं संकट आलं, त्या सगळ्यासाठी ते भांडले. आपण भांडलो नाही तर सागरजी मिळणार नाही. म्हणून माझं कुठल्याही सरकारच्या विरोधात विषय नसतो. ओके. मी माझ्या मातीसाठी भांडतो, माझ्या जिल्ह्यासाठी भांडतो. कारण का जर अन्याय झाला तर तुम्हीच मला सांगणार की तू तिकडे काय करतोस, खरं आहे. तुझ्या नाकाखाली हे सगळं होतंय आणि तू गप्प. ते दिवस मला बघायचे नाहीत. म्हणून जे काय असेल माझ्या जीवनामध्ये, जे काय आता शिल्लक राहिलंय ते त्या सभागृहाच्या माध्यमातून आणि सभागृहाच्या बाहेर आपल्या जिल्ह्यासाठी करायचं, एवढा हेतू घेऊन प्रत्येक विभागाला आणि प्रत्येक विभाग माझ्या जिल्ह्याला काय देईल ह्याच्यावर माझं लक्ष आहे आणि त्याच्यावर मी मांडणी करत असतो. धन्यवाद सर, अगदी वेळात वेळ काढून आलात, बराच वेळ दिलात, आमच्याशी संवाद साधलात, त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार. आणि जी तुम्ही अवैध धंद्यांविरोधात जी मोहीम उघड केलेली आहे त्याला एक मोठं यश मिळो या देखील तुम्हाला शुभेच्छा. तर आपल्यासोबत होते कुडाळ मालवण मतदारसंघाचे आमदार निलेशजी राणे साहेब. ज्या पद्धतीनं त्यांनी सांगितलं की जोपर्यंत सिंधुदुर्गातील अवैध धंदे आणि त्या पलीकडे जाऊन जी संबंधित यंत्रणा त्यावर पाठीशी घालते ते जोपर्यंत थांबत नाही तोपर्यंत या विरोधात मी लढा देत राहणार आहे. या नोटवर आपण इथंच थांबूया आणि तुम्ही पाहत राहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह. धन्यवाद.